आहात सर्वजण सोनल लाइफस्टाईल मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि मी माझ्या ब्लॉगला आता सुरुवात करत आहे आणि आज विकचा रण चालू आहे आईस्क्रीमसाठी रण चालू आहे आणि त्याला बोललं की आईस्क्रीम खाऊ नको आईस्क्रीम मी त्रास होतो वॉमिटिंग होते मग चिची असते आणि आज विकचा रण चालू आहे आणि आता थोड्या वेळात बघा मस्त जेवण वगैरे करू चल बेटा चॉकी कुठे तुझे चॉकी बस बेटा गुड बाय ना तू चढता तू वन टू थ्री बोलून दाखव वन कसं बोलतो पूर्ण आदविकचे वन पासून टेन पर्यंत रिसाईट आहे बर का आणि आदविक तुम्हाला नक्की बोलून दाखवणार आदविक कधी बोलून दाखवणार आहे वन हा परत टू थ्री पटापट बोल पटापट हाँ फोर फाइव सिक्स सेवेन एट नाइन टेन आदविक बऱ्यापैकी रिसेट आहे आईज नऊज सर्व दाखवून घेतो है कि नाही आदू चला मग बोलते मी आता चेंज वगैरे करते मी बोलते तशी ही साडी फार जुनी आहे आणि ही साडी माझ्या मम्मीची आहे आणि ही माझ्या मम्मीची आहे म्हणून मला फार आवडते आणि मी कधी कधी ही नेसते मग आणि छान वाटते खूप छान वाटते मला ही टिकली वर्क आहे हिचं आणि मस्त वाटतं सिम्पल साड्या मला फार आवडतं आणि अशा प्रकारे हा लुक आहे माझ्या साडीचा आणि आज माझे सासरे पण येत आहे संध्याकाळी 5 ते 6 पर्यंत येऊन जातील आणि आज दिशू आणि आदूला भेटायला येत आहे ते आणि म्हटलं मग चला आता पटापट घरात नीट आवरून घेते सर्व कपडे वगैरे लावायचे मशीनला त्याच्यानंतर मग झाडून फरची पण पुसायची आज कारण की काल पण नाही पुसली मी काल पण धावून गेलं माझ्याकडनं आता लादी वगैरे सर्व पुसून घेते क्लीन करते बाथरूम वगैरे सर्व आवरते आणि चेंज करून आधी ही पटापट कामं उरकून घेते आजूला पण खूप घालून त्याला जरा ताप आलेला आहे त्याला तापाचं औषध येते आणि झोपवते आणि आजचं बघते मग तुमच्यासोबत दिवसभरचं काय काय रुटीन ते शेअर करते चला मग चेंज वगैरे करते मग बोलते मी चेंज वगैरे केलं साडी आणि चला मग आता फ्रेश वगैरे होते आणि बोलते तुमच्याशी आणि काय काय आहे दिवसभराचं रुटीन ते पण शेअर करेन मी तुमच्यासोबत आता मी जेवायला बसले मी माझा आवाज खूप येते मस्तपैकी गवारची भाजी आहे हे तव्यावरची भजी केली आहे चपाती आहे आणि इथे लोणचं आहे अशा प्रकारचं हे जेवण आहे माझं चला मग जेवते आता मी चला मग जेवण झालं की बोलते तुमच्यासोबत नंतर बोलू मस्त जेवण झालंय आणि आता बघते थोड्या वेळात जरा आदूला पण खाऊ घालते आणि छान मस्त घरातलं क्लिनिंग करते आणि आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते कसा क्लिनिंग माझी काय काय कशी असते तुम्हाला माहिती असते माझे डेलीचे व्लॉग असतात सध्या आणि स्कूलचं काम असल्यामुळे कुठं जाणं येणं नसतं जास्त म्हणून बाहेरचं नाही आपण नक्कीच बघू मला लवकर तुळशीबागेत पण जायचं आहे आणि तुळशीबागेत जायचं आहे शॉपिंग करायला लवकर जाऊ बघा आता मला लागून सुट्ट्या येत आहे तेव्हा बघू म्हटलं मग तुळशीबागेत पण जाऊन येते आणि तुम्हाला पण दाखवते तुळशीबागेत काय काय बघते आता मला लागून चार सुट्ट्या येणार आहे तेव्हा मग जाऊ मग आता चला बाकीचं आता आजूला खाऊ घालते आणि मग बाकीचं क्लिनिंग करते थोडंफार राहिलं ते इथं मशीन पण लावून दिली मी छान मस्त इथं सदापुरीचं एक फुल आलं झेंडूचं छान इथं बघा इथं हे गवतीचं आहे आणि इथे छान ट्री झाले काढले हो
कुठे आहे ते काय काय वेलकम बेटा कपड्याला दिले लावून मशीनला काय झालं दिशो आणि हे सुपारी आहे बडीसो याच्यामध्ये ओवा ओवा आहे बडीसोप आहे जी सॉरी काय म्हणतात वस तीळ ओवा हे सर्व आहे याचं मिश्रण आणि मस्त याला आहे ना खारं आपलं काळं मीठ आहे ना तर हे टाकलेलं आहे पाहू शकता आणि खूप छान टेस्ट आहे आणि हे माझ्या सासूबाईने बनवलेलं आहे खूप छान लागतं जेवणानंतर मी रोज खाते मला फार आवडतं काढून ठेवत आहे काढून ठेवत आहे जाऊ देता गणपती पण गणपती बापाने येणार आहे तर त्याला मोकळं घरात पण करून घेतो गोष्ट काढून ठेवतो मग हे पेंट हाऊस काढून ठेवलं आणि ते असे जाड होतं ना दिवशी ते झालं त्या दिवशी आदितला खूपच वॉमिटिंग होतं त्यासाठी मी धुवायला काढला आहे म्हणून मग आता हे न बेडशीट असून येते तोपर्यंत मग तर ते खूप छान दिसत होतं मस्त होतं जाड वगैरे मऊ होतं पण आता ते थोडंसं म्हटलं वॉश करते ऊन कडलं की वॉश करेल म्हणून पण मी तसं त्या दिवशी थोडं नॉर्मली धुवून ते सुकून ठेवलं पण त्याला धुवायचं आहे आधी तर सर्व गोष्टी धुवायला टाकली आहे आधी मी खेळायला किती पसरून ठेवले आहे आणि टेंट हाऊस पाईप वगैरे एका पिशवीत मी ठेवले होते कारण की मग तिकडं नको ते बाकीचे कपड्याचे त्या टाकून ठेवलं आणि आधी पटातावर ठेवून देईल मी आणि त्या पाहू शकत शाळेत आल्यानंतर एक कापासारा असतो घरामध्ये हे सर्व मला रोज आवरावंच लागतं कारण की ठीक आहे मुलं असतात म्हणून खेळणे काढतात खेळतात तिथे रोज असते मी सर्व बाकी चालून घेतलं मग एकीकडे मी बाकीचं मग माठ पण मग म्हटलं आता ते पाणी ओतलं त्याला व्यवस्थित स्वच्छ केलं माठाला पण कारण की मग मी दोन दिवसांनी एक दिवसांनी माठ धुवूनच काढत असते आणि स्वच्छ करत असते मला तसंच नाही पाणी भरायला आवडत मी थोडं कमी झालं की मी लगेच धुवून भरून घेत असते ना तिथं ॲक्वा पण चालू करून दिलेला होता आणि मग माठ भरला माझा आणि मग आता मी तिथे सर्व आमची जेवण भरलेली भांडी सर्व मग म्हटलं बाकीची ती आधी आवडून घेते मी पटापट आणि सर्वांची जेवण झाली ती आधीचं पण झालं होतं मी आता असं छानसं जेवण झालं सिम्पल साधं मला फार आवडतं आणि मग मी त्या क्लीन करून घेत आहे किचन वॉटर नेहमी क्लीन वेळच्या वेळी केलं आणि त्या पिल्यानंतर कंटाळा पण येत नाही आपण मग मला असते की घरामध्ये त्यांच्यासाठी पण वेळ द्यावा लागतो म्हणून मग ही कामं मी वेळेच्या वेळी करत असते आणि सर्वांना सांगते आवर्जून की आपली कामं वेळेच्या वेळी केली ना की खूप मोठा पसारा निघत नाही म्हणजे आपण रिलॅक्स होऊन थोडी कामं भांडी थोडी बाकीच्या गोष्टी थोड्या थोड्या निघत असतात आपण म्हणतो की जाऊ द्या चहा वगैरे झाला की तेव्हा एकत्र बसू पण ते खूपच लोड पडलं होतं म्हणून मग वेळच्या वेळी काम करून घ्यायची सवय लावावी आपल्याला आणि अशा प्रकारे माझे सर्व आवरून झाले बाकीच्या गोष्टी आता म्हटलं मग झाडून घेते घरामध्ये चॉकलेट बिस्किट्स काही ना काही खाऊन पटलेलं असतं मुलांचं मी म्हणजे माझ्या दिवसातून दोन तीन ते चार दिवस घर झाडणं होतंच होतं मी आता हे घर झाडून घेत आहे आणि मला आधी पण दिसायचं आहे आणि आधीचं चालेल खेळणं म्हणतो मी नंतर झोपेन म्हटलं ठीक आहे नंतर झोपणार तर मग त्याची थोडा मस्ती चालू होती आणि मग आता मी हे सर्व क्लीन करून घेत आहे झाडून झालं आहे गॅलरी पण मग काल मी धुतली होती गॅलरी म्हणून आज काय धुणार नाही आता तिथं आधीपासून घेते बाथरूम क्लिनिंग करून घेणार आहे मग अशा प्रकारे मी सर्व क्लीन कारण की मग हे बघा मुलं असली की पसारा होतो त्याच्यामुळे पण मग मी जरी स्कूलमध्ये जाते तरी पण मी ही रोज रेग्युलर कामं करत असते कारण की ही कामं केली नाही तर मग परत संध्याकाळपर्यंत किती पसारा निघेल परत रात्रीचा स्वयंपाक दुसऱ्या दिवसाची तयारी हे करणं खूप अवघड होऊन जातं म्हणून मग मी आल्यानंतर कंटाळा न करता माझ्या म्हणजे सवयच लागून गेली मला की ही कामं मला करायचीच आहे आणि मी करत असते आणि त्या आधीची बडबड चालली माझ्यासोबत जायचं
तीन वाजले बरोबर 12:30 ला आल्यानंतर घरी असं 3:30 माझे हे कामामध्ये जात असतात आणि सर्व डी म्हणजे सर्व हे रोजची काम भांडी बाथरूम कपडे पण टाकले परत फरची पुसणं बाथरूम क्लीन करणं ही सर्व कामं करता करता 3 बरोबर वाजून जातात आणि अशा प्रकारे माझं हे रुटीन असतं आता आदुकला झोपवते मी आणि आदविक आता झोपत आहे आणि आदविक थोडा झोपला की थोडंसं रिलॅक्स आणि थोडंसं रिलॅक्स मग काहीतरी आपली स्वतःची कामं स्कूलची कामं वगैरे असतात ती करत असते चला मग आदविकला झोपवते मग बोलते तुमच्यासोबत आणि आता बरोबर वाजले आहे 5 वाजले आणि मग मी चहा ठेवते आता चहा ठेवलं इथे पाहू शकता मी मस्त 2 तास आराम केला आणि दिशूची चालली टी व्ही बघणं छानपैकी आता मस्त फ्रेश वगैरे झाले आता माझे सासरे पण किती जवळजवळ म्हणजे 7:30 येऊन जातील मग तोपर्यंत स्वयंपाक पण काय बनवायचं पटकन रेडी वगैरे करून ठेवते आणि बाकी मग नंतर आवराव पण लागेल बाकीचं मग ते भाजीपाला वगैरे पण आणते आणि काय काय भाजीपाला आणणार ते पण तुम्हाला मी सांगेल नंतर दाखवेलच मग आता चला चहा वगैरे घेते
पाहू शकता माझी आणि बॅग आणलेली बघा पाहू शकता भाजीपाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये काय काय आणि काय काय होतं अजून आणि भाजीपाला तुम्हाला दाखवला मी आत्ताच किती फ्रेश भाजीपाला आहे आणि तो भाजीपाला आता म्हणजे मोकळा जरा लागला बघते माझे कारण की दिवसभरात होतं तुमचं आणि आता आमचे जेवण पण झाले 9:30 झाले आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या ब्लॉगला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आता भेटून एक ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगला तोपर्यंत तुमची काळजी घ्या बाय.